मी काय म्हणतो पक्या यार, तिसरा माणूस पाहिजे कोणीतरी. म्हणजे कसं होतं माहिती का? हॅलो राजेश, एक्सक्यूज मी. मला एक्सक्यूज मी काय एक्सक्यूज मी करतस? मुंबई तिला आणि मालवणी विसरलस? अरे मी तुझा मित्र बबन. अरे बबन कसं विसरीन मी? रे पक्या, ह्यो माझ्या शाळेतलो मित्र बबन. हाय, आय एम प्रकाश. मी बबन. रे तू हे काय करतस? मला जॉब शोधू केलंय. जॉब? काही एक टेन्शन घेऊ नकोस, मी मॅनेजर आहे मॅनेजर. तू का चिटकून टाकाय काहीतरी? काय? मी पण मॅनेजर आहे. हा पण हा म्हणजे अल्टरनेटिव्ह मॅनेजर. आमच्या कंपनीमध्ये ना आम्ही दोघ जणच काम करतो. कधी हा मॅनेजर, कधी मी मॅनेजर. उद्यापासून तू मॅनेजर. अरे बरा झाला, देवा सर्व भेटलंस. बरं तू राहा काय? हाय डोंबिवलीत रे, भाड्याने. अरे भाड्यान किती राहतोस? हाय आपली स्वतःची रूम आहे ना? अरे माझं स्वतःचं फ्लॅट. स्वतःच फ्लॅट? अरे म्हणजे माझ्या बापाशीच फ्लॅट. माझ्या बापाशीने ना हुशारी केली. हे जेव्हा भाव कमी होते ना तेव्हाच घेऊन ठेवलो. आता माका गावलो आहे तो. रे मेलिया, देवा सारो गावलास रे. भावाशी आता आपण असे भेटतो, अगोदर आपण असे होतो का रे? मेल्या तसे राहुलो असतो ना तर खैच्या खाई पोचलो असतो. म्हणजे तसे म्हणजे लडकी का चक्कर बाबू भैया, लडकी का चक्कर. पक्या कसा माहितीये का, आमच्या वर्गात ना एक पॉर होता, तिच्यामुळे आमच्या मैत्री ग्रहण लागला. अरे तिच्यामुळे दररोजची भांडणा. अरे तिका इम्प्रेस करू साठी एकमेकांची उनी धुनी काढलो. 4 वर्ष एकमेकांची थोबाडा नाही पाहिलो. एक मुलगी अख्ख्या मैत्रीमध्ये ग्रहण लावते. पण आता असेल कुठेतरी एखाद्या सामान्य मुलासोबत सामान्य संसार कर. पण बबन, तुला मांडला, तू हे सगळं विसरून मैत्रीचा हात पुढे केलास मित्रा, मैत्रीचा हात पुढे केलास. कसं आहे ना भावाशी, अनोळखी शहरामध्ये आपल्या भाषेचं वैरी जरी सापडलो ना तरी तो आपलं घनिष्ठ मित्रच बनता रे. अरे बबन, कसा हा? शाळा सरली, वैर सरला. आजपासून तुझी माझी यारी भोकात गेली. मी पण आहे. मग आता जब मिल बैठेंगे 3 यार तो हो जाए. माका एक चाय. मेलो पक्को मालवणी हा. एवढ्या गर्मीमध्ये चाय पितलो. अरे टेन्शन नको घेऊ, मी ऑर्डर करून येतो. सोन्यासारखं मित्र कमावलंस रे. हा तर हा बरं, तू रिझ्युमे बनवून ठेव. बाकी होय, मी बघून होय. घेते सगळं काय ते. रिझ्युमे कन्फर्म बनव, समजलं का? एक्सक्यूज मी, राजेश, बबन. पौर्णिमा. अगो तू हाय खाय. मी हेच राहतय. अगो मी पण. आणि मी पण हयच राहतोय. अरे वा. त्याचा काय झाला, ह्याच्याकडे घर नाही. माझं कसं फ्लॅट आहे ना, मला मी म्हटलंय ये माझ्या वांगडा राहा. स्वतःचा फ्लॅट? हा. ह्याचो फ्लॅट ह्याचो नाही हा, बापाशीच हा. ह्यो फ्लॅट घेतलो. नोकरी तरी हा तुका? तुका नोकरी नाही? टेन्शन नको घेऊस, मी या मॅनेजर असतंय. ह्या का चिटकवतोय कुठेतरी. तू मॅनेजर असं? अगो कसलो मॅनेजर, डॅमेजर असा डॅमेजर. अगो छोट्याशा फर्म मध्ये 2 जणच कामाक असत. यो आणि याचा मित्र त्या दुसऱ्या कसा चाय हाडूक पाठवलंय. चाय? अल्टरनेटिव्ह मॅनेजर सांगतो. ए माका तुझी नोकरी नको हा. अरे ठेव रे, त्याचा कसा हा वय निघून गेलात ना तर नोकरी गावाची नाही का? ए तू तुझा बघ हा. तुझ्याकडे घर नाही असं किती दिवस तुझ्या भाड्याने नोकरीचं देतात? बघ. अरे कळलं ना? थांबा. ए, तू तू गप घे. ए तू तुझ्या घराचा बघा, माका माझ्या शिकू घराचं नकोस. बघ, तू नोकरी बघ. ए, तू जास्त पौर्णिमा, अरे प्रकाश, बरं झालं तू आलास. हे दोघे तुझे कोण? हे दोघे माझे बालमित्र. लहानपणापासून नेहमी एकत्र असतात आणि नेहमी भांडत असतात. पण आजपर्यंत मला कळलं नाही की का भांडत असतात. अच्छा, हेच ते दोघे तुझे बालमित्र. ह्यो तुझं कोण? ह्यो माझं घो. पण आता असेल कुठेतरी एखाद्या सामान्य मुलासोबत सामान्य संसार कर. आता साखरपुडा झालो ना आमचं मागल्या महिन्यात. ह्यो माझी खूप काळजी घेता. आलेलं माझी सोना अशी. सेम टू यू. पण तू ह्यांना कसं ओळखतोस? हा राजेश, मी याच्यासोबत काम करतो. हा. अच्छा, अल्टरनेटिव्ह मॅनेजर तूच आहेस का त्या कंपनीतला? भावाशी. रिझाईन. चल ग, हात पकड. अरे पण कुठे नेतोयस? आत्ताच भेटले, बोलायचंय. भावाशी, ते माझा सामान तुझ्या घरी कधी आणू? कधी वान तुझाच घरा. हा. आणि माझ्या नोकरीचा काय? कधी ये, तुझीच नोकरी हा. पण तिसरं पण शोधूच लागतलो. चल चल. राजेश, अरे मेले एक्सक्यूज मी.
मुंबई दिलस म्हणून मला नाही विसरलंस. अरे मी बबन. बबन कसं असतं? हे पक्या पक्या जो शाळेतला मित्र बबन. अच्छा हाय प्रकाश. अरे पहिल्या वाक्याला टेन्शन नका घेऊ, मी ऑर्डर करतो. चल पुढे जरा. हा बरं झालं तू आलास. अँड ऍक्शन. हे दोघे तुझे कोण? आणि माझी खूप काळजी घेतो. आणि माझी शोना अशी. हेच का तुझे बालमित्र? दुनियादारी. आता 3 भेटेंगे यार. तो हो जाय. हाँ चाय मका. काय तुझी दुनियादारी. अरे मी पण आहे. आता कसं जब 3 मीटिंग कर. हा बोलायला लागला नाही की याचं कर. याची गंमत आहे. ए